ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस। फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास। आता येईल आनंदाला वेग। स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक। कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या। आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ कणकवली। संपर्क 72 64 82 42 42। सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल झाल्यावर शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांचा शिवसेनेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय। त्यानंतर कणकवलीत छत्रपती शिवाजी चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जुन्या पुतळ्याला पुष्पहार घालून गौरीशंकर खोत यांनी अभिवादन केलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना संघटनात्मक बांधणी कामाचा नव्यानं श्री गणेशा छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून करण्यात आलाय। यावेळी शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलाय। यावेळी शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवसेना जिंदाबाद, उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा जोरदार घोषणा दिल्यात। गौरीशंकर खोत म्हणालेत, शिवसेना पक्ष पुन्हा नव्या जोमानं उभा राहील। आज छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलंय। शिवसैनिक बंडखोर लोकांना जागा दाखवून देईल असं ते म्हणालेत। आमदार वैभव नाईक म्हणालेत, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा स्थलांतर हा विषय संदेश पारकर व सहकारी पालकमंत्री यांच्यासोबत बैठका घेऊन चांगला निर्णय करत होते। आता प्रशासन जो निर्णय घेईल तो सर्वांना मान्य असेल। संदेश पारकर म्हणालेत, कणकवलीत रात्रीत दुसरा पुतळा बसवल्यानं प्रश्न मिटला जात नाहीये। रात्रीचा खेळ चाले या धर्तीवर अनेक रात्रींचे कार्यक्रम कणकवलीत होत आहेत। आमची भूमिका ठाम आहे। छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजा आहेत। त्यांचं भव्य दिव्य स्मारक जिल्हा परिषदेच्या बांधकाम कार्यालय परिसरात व्हावं ते दिमागदार असेल। यावेळी त्यांच्यासोबत आमदार वैभव नाईक, शिवसेना नेते संदेश पारकर, सतीश सावंत यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते। यावेळी उपजिल्हा प्रमुख राजू शेट्टे, महिला जिल्हा प्रमुख नीलम सावंत, तालुका प्रमुख प्रथमेश सावंत, शैलेश भोगले, सचिन सावंत, रामदास विकाळे, माजी नगरसेवक भूषण परुळेकर, युवासेना उपतालुका प्रमुख सचिन आचरेकर, नगरसेवक कन्हैया पारकर, संजय पारकर, दामू सावंत, सुनील पारकर, भास्कर राणे, संजय पारकर आदी उपस्थित होते। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।